नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे सँडविच ढोकळा कसा बनवायचा। मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे सँडविच ढोकळा कसा बनवायचा। सँडविच ढोकळा बनवण्यासाठी मी इथे हा 1 कप बेसन घेतलाय। हे बघा, मी इथे एक बाउल घेतलाय। हा सँडविच ढोकळा खूपच छान बनतो आणि हा सँडविच ढोकळा तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळी टी टाइममध्ये पण हा खाऊ शकता। चला तर आपण आता बघूया की हा सँडविच ढोकळा कसा बनवायचा। तर आता तुम्ही बघू शकता, मी इथे हा पाव चमचा सायट्रिक ॲसिड घेतलाय। ह्याला लिंबूचं फूल पण म्हणतात आणि हे तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटू शकतं। आणि आता मी त्यामध्ये 4 चमचे साखर टाकणार आहे। साखर टाकल्यामुळे आपला ढोकळा खूप चांगला फुलतो आणि चवीला पण खूप छान लागतो। आता मी त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकणार आहे। 1 चिमटी हिंग टाकणार आहे। हिंग टाकल्यामुळे आपल्या ढोकळ्याला स्वाद खूप चांगला येतो आणि पचायला पण हलकं जातं। त्यामध्ये पाव चमचा हळद टाकणार आहे आणि आता ह्याला हे बघा, मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे। तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही चमच्याने पण मिक्स करू शकता। आता तुम्ही बघू शकता, मी इथे हे बेसन घेतलं आहे, ते त्यामध्ये मी थोडं थोडं करून टाकणार आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। हे बघा, आता मी त्यामध्ये परत थोडं बेसन टाकते आणि हे बघा, त्याला परत मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। बेसन मी इथे चाळून घेतलं होतं आणि आता हे बघा, त्यामध्ये मी परत थोडंसं पाणी टाकणार आहे आणि परत त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। जे आपल्याकडे बेसन राहिलं आहे ते पण मी त्यामध्ये सर्व टाकणार आहे आणि हे बघा, आता मी त्याला परत एकदा मिक्स करून घेते। आणि हे बघा, मी त्याच्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकते। हा ढोकळा तुम्ही दही वापरून पण बनवू शकता। जर तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड मिळत नसेल तर तुम्ही इथे 1 वाटी दहीचा वापर करू शकता। दही टाकल्यानंतर आपण जे बाकी सामान टाकलंय ते तसंच टाकायचं आहे, फक्त आपण इथे सायट्रिक ॲसिड बद्दल दही टाकणार आहे। आता तुम्ही बघू शकता आपली कन्सिस्टन्सी, मी इथे याला फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये ठेवलं आहे। आता ह्याला मी 10 मिनिटासाठी असं साईडला ठेवून देणार आहे। 20 मिनिटं पूर्ण झाली आहेत। आता हे बघा, त्यामध्ये मी हे 2 चमचे तेल टाकणार आहे। आपण याच्यामध्ये तेल का टाकतो, कारण तेल टाकल्यामुळे काय होतं की आपण जेव्हा आपण ढोकळा खातो तेव्हा आपल्या तो गळायला लागत नाही, तो एकदम सॉफ्ट बनतो। आता हे बघा, मी त्याला व्यवस्थित परत मिक्स करून घेते। आता तुम्ही बघू शकता आपले इथे हे बॅटर तयार झालं आहे ढोकळ्यासाठी। आता इथे तुम्ही बघू शकता, मी इथे हे पाणी पण गरम करायला ठेवलं आहे। असं तुम्हाला मी बोलली की आपण आज सँडविच ढोकळा बनवणार आहे, त्यासाठी हे बघा, मी अशी गोल प्लेट घेतली आहे। हे बघा, त्यामध्ये मी हे तेल टाकलं होतं आणि त्याला आता व्यवस्थित आपल्याला त्या प्लेटला ग्रीस करून घ्यायचं आहे। ते बघा, तुम्ही बघू शकता, मी इथे ब्रशनी त्याला व्यवस्थित ग्रीस करून घेते। हे बघा, यातलं मी एक थोडंसं बॅटर साईडला काढून घेणार आहे, कारण की आपल्याला बॅटरचे 2 पार्ट करायचे आहेत म्हणून। हे बघा, आणि इथे हे बघा, मी इथे हे इनोचं पॅकेट घेतलं आहे। आता हे बघा, त्यामध्ये मी हा पाव चमचा इनोचा टाकणार आहे आणि हे बघा, त्याला पण मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आपल्याला याला हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे बघा, आपल्या इथे हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि इनो टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले इथे बॅटर पण इथे व्यवस्थित फुललं आहे। हे बघा, मी याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे। हे बघा, आणि मी याची इथे फ्लोइंग कन्सिस्टन्सीच ठेवली होती।
आता हे बघा मी याला टॅप करून घेते, कारण की आपल्या ढोकळा व्यवस्थित फुलला पाहिजे म्हणून. हे बघा, आणि हे व्यवस्थित इकडे स्प्रेड पण झालंय. आता हे बघा आपल्या इथे पाणी पण गरम होतं आणि त्यामध्ये मी आता ही प्लेट ठेवून देणार आहे. आता या प्लेटला मी फक्त 5 मिनटं इथे वाफवून घेणार आहे. 5 मिनटं पूर्ण झाली आहे, व्यवस्थित फुललं आहे. आणि हे बघा ह्याला मी इथे काढून घेते आता. आणि हे बघा मी इथे एक हिरवी चटणी बनवून घेतली आहे, आणि ही हिरवी चटणी मी कशी बनवली ते तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे बघू शकता. आता हे बघा मी हिरवी चटणी या ढोकळ्यावरती पूर्णपणे स्प्रेड करून घेणार आहे. आता हे बघा तुम्ही बघू शकता मी चटणी पूर्णपणे व्यवस्थित स्प्रेड करून घेतली आहे. आणि आता याला मी परत 2 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मी याला परत इथे पॅनमध्ये ठेवलं आहे आणि याला मी परत 5 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे. आता हे बघा हे बॅटर जे आपण साईडला ठेवलं होतं त्याला मी परत घेतलं आहे आणि त्यामध्ये आता मी परत हा बघा पाव चमचा इनो टाकणार आहे. आणि हे बघा आता त्याला मी परत व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता आपण इनो टाकलं लगेच आपलं हे बॅटर व्यवस्थित इथे फुलतं आणि याचा कलर पण चेंज होतो. आपण इथे 1 कप बेसन घेतलं होतं आणि ते 1 कप बेसनला आपल्याला 1 पॅकेट इनोचं लागतं. आता हे बघा इथे आपली 5 मिनिटं पूर्ण झाली आहेत आणि आता मी परत प्लेट काढून घेणार आहे. आणि हे बघा त्यावरती आता चटणीवरती मी परत हे बॅटर टाकणार आहे. तर हे बघा मी त्यावरती हे दुसरं बॅटर होतं ते पण याच्यात टाकून घेतलं आहे आणि आता ह्याला मी परत याच्या फ्राय पॅनमध्ये ठेवणार आहे. हे बघा आता मी याला हे बघा 15 मिनिटं वाफवून घेणार आहे. घेतले ढोकळ्याला आपल्याला तडका लावायचा आहे, तर त्यासाठी हे बघा आता त्यामध्ये मी तेल टाकणार आहे. मी हे बघा 1 चमचा इथे तेल घेतलं आहे, त्यामध्ये मी आता राई टाकणार आहे. बघा पाव चमचा. बघा 4-5 कढीपत्त्याची पानं टाकले त्यामध्ये मी. आणि हे बघा मी इथे 2 हिरव्या मिरच्या तोडून घेतले, हे बघा ते पण मी त्यामध्ये टाकले. आता हे बघा त्यामध्ये आता मी पाणी टाकणार आहे. जास्त उडत असेल तर तुम्ही इथे गॅसचा फ्लेम बंद करू शकता. बंद करून नंतर तुम्ही पाणी टाका. हे बघा त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकले आणि याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा साखर टाकणार आहे. इथे आपल्याला पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करायचं आहे. हे बघा आणि इथे आपलं हे तडक्याचं पाणी तयार झालं आहे. त्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपलं पाणी व्यवस्थित उकळलं आहे आणि आता आपण बघूया आपला ढोकळा इथे बनला की नाही तो. हे बघा आपला ढोकळा इथे किती मस्तपैकी तयार झाला आहे आणि हा व्यवस्थित फुलला पण आहे. हे बघा त्याच्यामध्ये तुम्हाला मी टूथपिक टाकून दाखवते. हे बघा तुम्ही बघू शकता आपली टूथपिक क्लिअर निघाली आहे, म्हणजे हा आपला ढोकळा तयार झाला आहे. आता हे बघा इथे मी गॅसचा फ्लेम बंद केला आहे. आता मी या ढोकळ्याला बाहेर काढणार आहे आणि थंड व्हायला ठेवून देणार आहे. इथे मस्तपैकी फुललं आहे आणि आता इथे हा थंड पण झाला आहे. तर हे बघा आपल्याला याचे एजेस असं व्यवस्थित त्याला साईडला असं चिकटपणा असं तो काढून घ्यायचं आहे. तुम्हाला मी हा ढोकळा उलटा करून दाखवते. हे बघा वाव, हे बघा तुम्ही बघू शकता आपला हे ढोकळा इझिली निघाला आहे आणि हा व्यवस्थित तयार पण झाला आहे. हे बघा तर हे बघा त्यावरती मी आपलं तडक्याचं पाणी बनवलं होतं ते टाकून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला ह्या ढोकळ्याला असं साईडला 10 मिनिटांनी ठेवून द्यायचं आहे, कारण की आपलं जेव्हा हे पाणी आपण टाकतो आणि जेव्हा ढोकळा आपला पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करतो तेव्हा त्याची टेस्ट अजून वाढते. बघा तुम्ही बघू शकता आपण पाणी टाकल्यानंतर हा आपला ढोकळा पूर्ण पाणी ऑब्झॉर्ब करतो. आता हे बघा त्यावरती मी थोडं खोबरं टाकून घेणार आहे. हे बघा मी इथे सुका खोबऱ्याचा वापर केला आहे, तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा पण वापर करू शकता.